आणि माझं पहिलं इंटरनॅशनल ऑडियन्सच्या समोरचं लेक्चर द्यायला मी तिथं गेले होते. माझी आई तर मला एकदा म्हणाली की अगं तू आर्किटेक्ट झाली आहेस, एवढे प्रोजेक्ट केलेस आणि हे बोहारणीचं काम कसलं करतेस. आणि लेक्चर जेव्हा संपलं तेव्हा 600-650 लोकांनी स्टँडिंग ओवेशन दिलं. त्यावेळेला आजीबाईची गोधडी ग्लॅमरस झाल्याची जाणीव झाली. आज मला दिवस आठवतो तो 23 फेब्रुवारी 2007. माझा मुलगा 10 वर्षाचा होत होता, पण मी मात्र जगाच्या दुसऱ्या बाजूला अमेरिकेत जॉर्जिया सवाना इथं कन्व्हेन्शन सेंटरमध्ये उभी होते आणि पुढच्या स्पीकरचं नाव अनाऊन्स व्हायची वाट बघत होते. आणि माझं पहिलं इंटरनॅशनल ऑडियन्सच्या समोरचं लेक्चर द्यायला मी तिथं गेले होते. आणि माझा टॉपिक तर फार गमतीशीर होता, म्हणजे मला नव्हतं वाटत, बाकीच्यांना घरच्यांना वाटत होता, कारण मी तिथं बोलणार होते गोधड्यांवर. आणि आर्किटेक्चर ते गोधडी हा प्रवास खूपच ॲक्सिडेंटल म्हणावा लागेल, कारण आर्किटेक्चर वॉज माय ड्रीम करिअर. म्हणजे मी 4थीत असताना ठरवलं होतं की आर्किटेक्ट व्हायचं आणि मी झाले. आणि ॲक्च्युली म्हणजे अनुभव सांगायचा तर आता चितळे सरांना बघून आठवलं, त्यांच्या बंगल्यावर कामसुद्धा मीच केलेलं होतं. सो असा 7-8 वर्षाचा अनुभव होता. आणि 2009ला मला चिकनगुनिया झाला, त्यामुळे मला करिअरमध्ये ब्रेक घ्यायला लागला. मुलगाही लहान होता, 2 वर्षाचा होता त्यावेळेला. तर मग आता तो फुल टाईम शाळेत जायला लागल्यावरच आपण काहीतरी चालू करूया असा विचार केला. आणि मग घरात काहीतरी उद्योग करायचा. मग जुने कपडे होते ते अपसायकल केले, त्यातनं कुशन कवर्स, बेडस्प्रेड्स वगैरे बनवले. असंच हाऊस म्हणून, मी नाही बनवले, बनवून घेतले, कारण मला शिवणकाम येत नव्हतं. मी कधीही मशीनला हात लावलेला नव्हता. आणि मग माझ्या मैत्रिणींना ते सगळं खूप आवडलं आणि मग त्यांचे कपडे आले आणि मग त्यांना बनवून दिला. असं करत करत तो हळूहळू प्रोजेक्ट, म्हणजे तो प्रोजेक्ट होता त्याचा आता बिझनेस झाला. आणि तो हळूहळू वाढत गेला. आणि या सगळ्या एका पिरियडमध्ये, या सगळ्या ह्याच्यात माझ्याकडे सांगलीच्या स्लम्समधल्या जवळपास 40 बायका काम करत होत्या त्यांच्या घरातून हे अपसायकलिंगचा प्रोजेक्ट करण्यासाठी. आणि त्यावेळेला ना मी कधी शिवणकाम मी करीन असं मी विचारही केला नव्हता, कारण जसं बहुसंख्य भारतीय जे बॉलिवूडचे पिक्चर बघून मोठे झालेले असतात की नाही, त्यांच्यासारखंच शिवणकाम किंवा शिवणयंत्र म्हटलं की एक डोळ्यासमोर आपलं चित्र उभं राहतं की एक जुनाट पडकं घर, त्यातली एक छोटीशी अंधारी खोली, त्यात एक मिणमिणता बल्ब असतो आणि एक म्हातारी आई निरूपा रॉयसारखी रात्री उशिरा खडखड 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 वाजणारे ते मशीनवर काम करत असते. आणि या सगळ्या चित्रात आपण बसू, म्हणजे माझ्यासारखी मॉडर्न एज्युकेटेड सुखवस्तू घरातली मुलगी या चित्रात बसत नव्हती असं मला वाटायचं. त्यामुळे मग मी कधी प्रयत्नही केला नाही ते चालू करायचा. आणि घरात खूप चेष्टा व्हायची, म्हणजे मी हे सगळं करायचे. तर माझी आई तर मला एकदा म्हणाली की अगं तू आर्किटेक्ट झाली आहेस, एवढे प्रोजेक्ट केलेस आणि हे बोहारणीचं काम कसलं करतेस. पण त्यावेळेला मग मामाकडनं जेव्हा माझ्याकडे आजीचं मशीन आलं, त्याला एक सेंटिमेंटल व्हॅल्यू होती आणि त्याचबरोबर व्यवसायाची गरज म्हणून मी ते मशीन वापरायला शिकले म्हणजे अजूनही शिकतीच आहे ते मशीन वापरायला, कारण ते पण ते काळं खडखडवालं मशीन. आणि मला काय ते वापरताच यायचं नाही बिलकुल. सो मग मी विचार केला की म्हणजे माझी परिस्थिती इतकी वाईट होती की माझ्या ज्या स्वयंपाकाच्या बाई होत्या त्या मला दोरा ओवून द्यायच्या आणि त्या घरी गेल्यावर जर दोरा बदलायची वेळ आली माझ्यावर किंवा तो तुटला तर मी ते बाजूला ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी त्या यायच्या तेव्हा त्या परत ओवून द्यायच्या आणि माझं काम चालू व्हायचं. सो असं करत माझा प्रवास सुरू झालेला होता. आणि त्यावेळेला ऑनलाईन ब्लॉग्स आणि याच्या माध्यमातून मी नवीन नवीन प्रोजेक्ट शोधत होते. त्याच सुमारास मला एलिझाबेथ हार्टमन म्हणून एक USA क्विल्टर आहेत, त्यांचा ब्लॉग सापडला आणि माझी आणि क्विल्टिंगची ओळख झाली पहिल्यांदा. तर खरं तर क्विल्ट म्हणजे आपल्याकडे ज्याला आपण गोधडी म्हणतो त्याचंच ते गोंडस नाव आहे इंग्रजी. आणि एक मेजर फरक असा आहे की आपल्याकडे जुन्या कापडातनं बनवतात आणि तिकडे मात्र ती एक $multi-million इंडस्ट्री आहे. तर जेव्हा मी त्यांचा ब्लॉग बघितला त्यावेळेला मग मी ब्लॉग्स आणि यूट्यूब चॅनल्समधनं स्वतःला शिकवत होते क्विल्ट्स बनवायला. आणि तो प्रोसेस जो होता तो फार फॅसिनेटिंग होता. आणि माझा मग मी ब्लॉग चालू केला 13 वुडहाऊस रोड नावाने. आणि तो ब्लॉग चालू केल्यानंतर माझे फॉलोअर्स वाढले. मग माझ्या पहिल्या सगळ्या जुन्या क्विल्ट्स होत्या त्या चुकायच्या, मग मी त्याच्या आधी प्रिफिक्स लावायचे उप्स, म्हणजे जे क्विल्टचं नाव असेल आता पेंटर बॉक्स क्विल्ट्स तर उप्स पेंटर बॉक्स क्विल्ट्स. पण ते हळूहळू उप्स कमी व्हायला लागले आणि माझे प्रोजेक्ट सक्सेसफुल व्हायला लागले.
काही काही खूप छान मला प्रोजेक्ट्स करायची अपॉर्च्युनिटी मिळाली. एक म्हणजे बर्निनानी एक पिक्टोग्राम प्रोजेक्ट घेतला होता. पिक्टोग्राम म्हणजे आपल्याकडे शब्द किंवा वाक्याच्या ऐवजी जे चिन्ह वापरतात ते चिन्ह. तर आम्हाला गर्ल बॉय असे 2 हे दिलेले होते आणि माझ्याकडे ज्या वेळेला ते चिन्ह आलं घरी, त्यावेळेला आपल्याकडे सातारा सांगली भागातल्या स्त्रीभ्रूण हत्या ज्या झालेल्या होत्या त्या जस्ट त्याचे न्यूज येत होते. त्या ह्याला एक रिॲक्शन म्हणजे काय नॅचरल रिॲक्शन म्हणूया स्त्री असल्याची, ती म्हणजे ही क्विल्ट अनपिक्ड किंवा अनपिक्ड म्हणजे उसवलेली. तर डॉक्टर ज्याप्रमाणे स्त्री भ्रूण आहे म्हणून तो काढून टाकतात, तसं मी तो स्टिच केलेला पिक्टोग्राम जो होता तो उसवला आणि तो तसाच ठेवला. म्हणजे एक सिम्बॉलिक प्रोसेस होती. आणि ही जेव्हा मी शेअर केली सोशल मीडियावर माझ्या ब्लॉगवर, तेव्हा त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. माझा कॉन्फिडन्स वाढला की फक्त शोभेच्या वस्तू न बनवता एखाद्या गंभीर विषयाकडे सुद्धा आपण लोकांचं लक्ष आपल्या आर्टमधनं वेधून घेऊ शकतो, हा कॉन्फिडन्स आला. काही काही क्विल्ट्स अशा सहज केल्या आणि त्या छान झाल्या. त्यातली ही एक व्हाईट रेनबो. तर ही क्विल्ट म्हणजे मला पुस्तकं वाचायला आवडतात. सो एक पुस्तक वाचलं ज्यात एका आर्टिस्टची दृष्टी जाते आणि मग आपलं डोक्यात जे विचार चालू होतात त्यात एक विचार आला की ज्यांनी रंग कधीच बघितलेले नाही आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे रंग म्हणजे काय असतील. तर म्हणून मी ही क्विल्ट केली आणि तो रेनबो असला तरी तो फुल व्हाईट आहे आणि त्याच्यावर हात लावून वाचता येतील अशा पद्धतीनं ब्रेलमध्ये रंगांची नावं लिहिलेली आहेत. सो रेड, ऑरेंज, येलो अशी ती सगळी नावं आहेत. या क्विल्टला सुद्धा खूप छान रिस्पॉन्स मिळाला. ह्युस्टनला जगातलं सर्वात मोठं क्विल्ट फेस्टिवल होतं दरवर्षी. त्या क्विल्ट फेस्टिवलमध्ये 3,500 क्विल्ट्स असतात. त्यात ही सिलेक्ट झाली होती 2014ला. आणि 15ला ऑस्टिनमध्ये जेव्हा क्विल्टकॉन झालं टेक्सासला, त्यावेळेला ही तिथेही डिस्प्ले झाली आणि ती विकली गेली तिथे. त्यानंतर 2 वर्षापूर्वी मॉडर्न क्विल्ट गिल्डनी मॉडर्न क्विल्ट्स डिझाईन्स ऑफ द न्यू सेंच्युरी हे एक कॉफी टेबल बुक काढलं ज्यात 200 कंटेम्पररी आर्टिस्टना फीचर केलेलं आहे. त्यात ही क्विल्ट इन्क्लुडेड आहे. जेव्हा मी पहिल्यांदा ऑस्टिनला गेले त्यावेळेला या सगळ्या दिग्गजांनी बनवलेल्या, म्हणजे ज्यांना मी यूट्यूबला वगैरे फॉलो करत होते, त्या लोकांनी केलेल्या क्विल्ट्स बघायचा मला अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आपल्याला अजून किती लांबचा पल्ला गाठायचा आहे हे लक्षात आलं. तिथून मी परत आले अतिशय इन्स्पायर्ड. आणि काही दिवसातच मला मॉडर्न क्विल्ट गिल्डच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरचा ईमेल आला की 2017ला सवानाला क्विल्टकॉन होतं आहे आणि तिथं भारतीय गोधड्यांवर तू लेक्चर देशील का. तर आता 45 मिनिटाचं लेक्चर गोधड्यांवर, म्हटलं काय बोलायचं 45 मिनटं गोधड्यांवर. आणि मी आपलं हो म्हणून टाकलं कारण चांगली अपॉर्च्युनिटी होती, का सोडा आपणहून आलेली, जायचा याचा खर्च देणार होते. सो मी पटकन हो म्हणून टाकलं आणि तयारी चालू केली. पहिलं डेस्टिनेशन ऑफकोर्स गुगल. काही सापडलं नाही कारण आपल्याकडे गोधड्यांकडे गृहोपयोगी वस्तू म्हणून सुद्धा बघितलं जात नाही, ते स्क्रॅप्समधनं केलेलं असतं. त्यामुळे त्याच्यावर रिसर्च असं काही झालेला नव्हता. साहित्यात उल्लेख खूप आढळले पण त्याच्यावर लेक्चर देता येणं शक्य नव्हतं. त्यामुळे मग आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे सगळं करत असताना गोधडी सर्च केलं, नाही सापडलं, पण गोधरी सर्च केलं आणि सापडलं एक पुस्तक फ्रेंच पब्लिशरनी पब्लिश केलेलं आणि दुसरं पुस्तक एका अमेरिकन ऑथरनी लिहिलेलं. सो ती 2 पुस्तकं घेतली आणि त्याला असं समोर ठेवलं आणि फॉलो करायचं ठरवलं की त्याच्यात त्यांनी डेस्टिनेशन्स दिली होती. जाऊन यायचं म्हटलं आपण, जिथं जमेल तिथं जाऊन यायचं, भेटायचं त्या बायकांना आणि त्यांच्या गोधड्या बघायच्या. पण त्यात जे फरक दाखवले होते ते नुसते फरक डॉक्युमेंट न करता ते का असतील फरक हे थोडं आपण बघावं असं, किंवा त्याच्यावर थोडा विचार करावा असं ठरवलं. आणि मग त्या ह्याच्यातल्या मी थोड्या गमती जमती आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे आता ह्या गोधड्या बघताय ना, या सगळ्या बनवल्यात ते आपल्याकडच्या जोशी समाज किंवा नंदीबैली जी लोक असतात त्यांच्या बायकांनी. त्या खूप सुंदर गोधड्या बनवतात आणि हे कुठे आढळतात यांच्या वस्त्या, तर साधारण लोणावळा खंडाळ्यापासून ते वाईपर्यंतच्या सह्याद्रीच्या भागामध्ये. तर आता यांच्या गोधड्या बघाल तर अतिशय कलरफुल, ब्राईट आणि एनर्जेटिक असतात. सो हा क्लायमॅटिक इन्फ्लुएन्स म्हणते मी, कारण ते इतके सुंदर ह्याच्यात राहतात. पाणी मुबलक आहे,
लाईफ इज व्हेरी कम्फर्टेबल या एरियामध्ये आणि इन्स्पिरेशन इज एव्हरीवेअर. मग क्रिएटिव्हिटी पीकला असते यांची आणि त्यामुळे ते इतक्या सुंदर गोधड्या बनवतात. त्याचबरोबर त्या बायका खूप हुशार होत्या, म्हणजे इतके नवीन नवीन टेक्निक्स मला त्यांच्याकडनं शिकायला मिळाले आणि ते एकमेकांशी बिंदास शेअर करायचे. कुठे इन्सेक्युरिटी नव्हती की मी हिला दाखवलं तर ही जाऊन करेल, अशी इन्सेक्युरिटी नव्हती त्यांच्यामध्ये. त्यानंतर त्या साक्षर होत्या, कारण त्या ज्यांना क्विल्ट द्यायची आहे, ज्यांच्यासाठी बनवलेली आहे, त्यांचं नाव लिहायच्या त्या त्याच्यामध्ये. आणि अजून एक खूप छान इन्फ्लुएन्स दिसला तो म्हणजे प्रोफेशनल इन्फ्लुएन्स. यांच्या क्विल्ट्समध्ये, बऱ्याच क्विल्ट्समध्ये सूर्य, चंद्र, तारे, ग्रह असे एलिमेंट्स दिसायचे. आणि आपला एक पत्रिकेचा लेआउट असतो ना, क्रॉस आणि डायमंड, तो बऱ्याच ठिकाणी, तो किंवा त्याचे व्हेरिएशन्स, आता हे आहे ते त्याचं व्हेरिएशन आहे, तर असे व्हेरिएशन्स खूप दिसायचे त्यांच्या क्विल्ट्समध्ये. बघून खूप गंमत वाटत होती मला. त्यानंतर आता सांगली कोल्हापूरकडे गेलं ना, तर तिथं कॉर्नरला एक स्पेसिफिक प्रकारचे स्टिचेस दिसले. मग रिसर्च परत त्याच्यावर, तर कुठेतरी बघितलंय ते स्टिचेस असं वाटत होतं. म्हणून खोलात जाऊन बघितलं तर ते कोल्हापुरी चपलांचे स्टिचेस असतात त्याला सिमिलर आहेत. सो हा रिजनल इन्फ्लुएन्स झाला. इथे रिलिजियस इन्फ्लुएन्स पण आहे, म्हणजे अंबाबाईवर जी बायकांची श्रद्धा आहे ती त्या गोधडीत पण दिसते. कारण गोधडी बाहेरून आत बनवतात आणि सर्वात शेवटी त्याचा मधला तुकडा लावतात. तर तो तुकडा लावायच्या आधी या बायका अन्नपूर्णा देवीची पूजा करतात आणि त्याला गोधडीचं पोट म्हणतात. आणि त्या पोटात तांदूळ, डाळ आणि गुळाचा एक खडा टाकतात आणि पोट भरतात आणि मग ते बंद करतात. असं केल्याने ते वापरणाऱ्यावर अन्नपूर्णा देवीची कृपा राहील आणि त्याला काही कमी पडणार नाही, अशी त्यांची श्रद्धा आहे. आता वेगळाच एक प्रकार मला बघायला मिळाला, तो म्हणजे कोकणात. आता कोकणात सगळीकडे अलिबागपासून ते साखरताऱ्यापर्यंत ज्या मुसलमान बायका गोधड्या बनवतात त्यांच्याकडे ह्या प्रकारच्या क्विल्ट्स दिसून येतात, ज्या पाश्चात्य क्विल्ट्स, म्हणजे याला मी क्विल्ट्सच म्हणते, त्याला मी गोधडी म्हणतच नाही. कारण त्या पाश्चात्य देशात ज्या प्रकारे क्विल्ट्स बनवल्या जातात अगदी तशाच्या तशा बनवल्या जातात प्रोसेस, की नॉर्मली क्विल्ट ही खूप ऑर्गॅनिक असते, प्लॅनिंग नसतं, तुकडे जोडत जोडत केलेली असते. पण ह्या बायका मात्र प्लॅन करतात, त्याला किती कापड लागेल ते शोधतात, तेवढं कापड आणून कापून ब्लॉक्स बनवतात आणि मग ते ब्लॉक्स एकमेकांना जोडून ती क्विल्ट बनवतात. सो हा सगळा प्रोसेस. आता मग हा फक्त त्याच पट्ट्यात का दिसला, बाकी कुठं का नाही, तर आपला जो कोस्ट आहे महाराष्ट्राचा वेस्टर्न कोस्ट, हा ट्रेड करता युरोपियन देशांशी फार पूर्वीपासून वापरला गेलेला आहे. सो तिथल्या बायकांना ते एक्सपोजर आहे, किंवा त्या शिप्स डॉकमध्ये असतील त्यावेळेला त्या बायकांशी इंटरॅक्शन झालेलं असेल, तिथून ते शिकलेले आहेत. असा दुसरा ग्लोबल इन्फ्लुएन्स सापडला तो म्हणजे कर्नाटकाच्या सिद्धी क्विल्ट्स. आता सिद्धी म्हणजे आफ्रिकन ओरिजिनची माणसं जी कित्येक जनरेशन्स भारतात सेटल झालेली आहेत. त्यातली काही ट्रेडर्स बनून आली होती. पण मी जो एरिया स्टडी केला धारवाडच्या आजूबाजूचा, तिथली जी लोकं होती ती पोर्तुगीज लोकांचे स्लेव्स म्हणून जे आले होते त्यांचे डिसेंडंट्स आहेत. तर तिथे आम्ही 2 ठिकाणी गेलो आणि तिथे आम्ही एक गंमत सांगते अगदी त्याच्या आधी, पुढं गोधड्यांबद्दल सांगायच्या आधी. तिथे भाषेचा खूप प्रॉब्लेम येतो असं मी वारंवार ऐकलेलं होतं. सो आम्ही आपलं म्हटलं ठीक आहे जाऊन बघू काय होतं आहे ते, आणि आम्ही धडकलो जाऊन तिथे. आणि सुरुवातीला अगदी मोडक्या हिंदी इंग्लिशमध्ये आमचं आपलं कम्युनिकेशन चाललं होतं. एक 5 मिनटं झाली असतील, शेजारची बाई आल्यावर आम्ही जिच्याकडे गेलो होतो डुमरी म्हणून, ती त्या बाईशी मराठीसारख्याच भाषेत बोलायला लागली. आणि मग आम्हाला कळलं की त्यांची भाषा म्हणजे आरे मराठी, जी मराठीचीच एक डायलेक्ट आहे, आणि त्यामुळे कानडी लोकांना कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम येतो. आणि मग एकदा भाषेचा प्रॉब्लेम मिटल्यावर आमचं कम्युनिकेशन खूप मस्त झालं आणि त्यांच्या क्विल्ट्स बघायला मिळाल्या, माहिती पण मिळाली. पण इथे अजून एका ठिकाणी, आता या 2 क्विल्ट्समध्ये तुम्हाला फरक दिसेल, एक ऑर्गॅनिक आहे आणि एक अशी स्ट्रक्चर्ड आहे. तर ही स्ट्रक्चर्ड का आहे, तर एका वस्तीमध्ये मिशनरीजनी, मिशनचा एक भाग म्हणून या बायकांनी केलेल्या क्विल्ट्स US नेऊन विकायचा एक प्रोजेक्ट चालवला. तर त्या प्रोजेक्टमध्ये या बायकांना त्यांनी ट्रेनिंग दिलं की कस्टमरला क्विल्ट कशा लागतात. सो ह्या विकण्यासाठी बनवलेल्या क्विल्ट्स आहेत आणि त्या आतनं आलेल्या क्विल्ट्स आहेत. हा फरक आहे दोन्हीमध्ये. तर आता ह्या लाईट वेट असतात, स्ट्रक्चर्ड असतात, कलर कॉम्बिनेशन्स असतात, आणि मागे जिनी बनवलं आहे तिचं नाव लिहिलेलं असतं सर्वात महत्त्वाचं. सो हे सगळं जेव्हा मी डेटा कलेक्ट केला, 150 स्लाईड्स झाल्या
आणि मग मला प्रश्न पडला, आता 45 मिनटं पुरतील का आपल्याला? आणि तरी मी फक्त महाराष्ट्र कर्नाटकाचाच एरिया घेतला होता, पुढं गेलेच नव्हते. मग जेव्हा मी हे सगळं घेऊन स्टेजवर उभी राहिले ना, त्यावेळेला मला भारतीय असल्याचा प्रचंड अभिमान वाटला. आणि लेक्चर जेव्हा संपलं तेव्हा 600-650 लोकांनी स्टँडिंग ओवेशन दिलं. त्यावेळेला आजीबाईची गोधडी ग्लॅमरस झाल्याची जाणीव झाली. आणि त्या टाळ्या माझ्यासाठी नव्हत्या, तर औपचारिकपणे आपल्याकडे याला लोककलेचा दर्जा नसतानाही ज्यांनी ही कला शिकली स्वतः आणि पुढच्या जनरेशन्सना शिकवली त्यांच्याकरता होत्या. तर हे सगळं अमेरिकेत ग्लॅमरस झालेली गोधडी वगैरे ठीक आहे, पण आपल्याकडे अजूनही निरूपा रॉयच आहे. सो हे चित्र जर बदलायचं असेल तर खरंच गोधडीला ग्लॅमर आणणं, त्याची व्हॅल्यू वाढवणं हे गरजेचं होतं. तसा मी प्रयत्न बरीच वर्ष त्या दृष्टीनं करत होते. पण मी गेल्या वर्षी मार्चमध्ये निर्णय घेतला, तो म्हणजे शिवराज्याभिषेकाचं जे पेंटिंग आहे ते गोधडीत बनवण्याचा. आणि तशी अनुभव खूप होता मला, कारण मी 2012 पासून पोर्ट्रेट्स बनवते. म्हणजे डावीकडे बघाल तर ते मी बनवलेलं पहिलं पोर्ट्रेट म्हणजे माझ्या नवऱ्याच्या पणजोबांचं, ज्यांनी आमचं दुकान 100 वर्षापूर्वी चालू केलं सांगलीमध्ये. ते बनवायला मला 3 महिने लागले, रोज 5-6 तास काम करून. आणि त्यात 3500 तुकडे आहेत 30 वेगवेगळ्या शेड्समध्ये. तर ते ज्या वेळेला मी केलं त्यावेळेला मला 2 गोष्टी लक्षात आल्या. एक, मला पोर्ट्रेट बनवायला प्रचंड आवडतं. 2, जर प्रत्येक पोर्ट्रेटला 3 महिने लागणार असतील तर दुसरं होणार नाही. मग एक सोपी मेथड शोधायचं ठरवलं आणि 1 वर्ष ट्रायल अँड एरर करत दुसरी बनवली, ती म्हणजे स्टीव्ह जॉब्सची. त्याला मला 7 दिवस लागले आणि रोज मी फक्त 1.5 तास काम करायचे. आणि ही मेथड मी स्वतः डेव्हलप केली. त्यानंतर मी त्याचे वर्कशॉप्स घेतले आणि आत्तापर्यंत जवळपास 200 ते 250 बायकांना इन पर्सन आणि 500 बायकांना ऑनलाईन शिकवलं आहे. आणि आर्टिस्ट नसलेल्या बायकांना मी शिकवते ते. त्यामुळे अशी वेगवेगळी पोर्ट्रेट्स मी बरीच वर्ष करत होते, पण मी कलर्ड, रिॲलिस्टिक आणि एवढ्या मोठ्या साईजचं पोर्ट्रेट केलेलं नव्हतं. त्यामुळे जेव्हा हे करायची वेळ आली त्यावेळेला खरंच टेन्शन आलं होतं. आणि पहिल्या दिवशी मी काम चालू केलं त्यावेळेला A4 साईजचा पार्ट झाला 8 तासामध्ये. डोक्यात कॅल्क्युलेशन 2000 तास लागतील क्विल्ट संपायला. माझ्याकडे 2000 तास नव्हते, कारण जानेवारीमध्ये चेन्नईमध्ये क्विल्ट फेस्टिवल होणार होतं, पहिलं भारतातलं. आणि जज नसल्यामुळे मला ही क्विल्ट तिथे डिस्प्ले करायची अपॉर्च्युनिटी होती. मी जज असल्यामुळे. त्यामुळे मग हे क्विल्ट मी जानेवारीपर्यंत पूर्ण करायचं ठरवलं, चॅलेंज म्हणून घेतलं आणि 700 तासात ते क्विल्ट पूर्ण केलं. त्यात 22,808 तुकडे आहेत आणि जवळपास 288 शेड्स आहेत फॅब्रिकचे. आणि ते करायला 708 तास लागले. आणि ते 19 फूट बाय 8 फुटाचं क्विल्ट आहे. आणि ते 700 तासात मी पूर्ण करून 6 जानेवारीला ते कंप्लीट करून माझी मैत्रीण मनीषा आहे तिच्याकडे मी ते फिनिशिंगला दिलं. 10 दिवसांनी आम्ही त्याचं अनावरण केलं सांगलीला. आणि त्यावेळेला लोकल, रिजनल, त्यानंतर नॅशनल, इंटरनॅशनल मीडियानीही त्याची दखल घेतली. म्हणजे गोधडी ग्लॅमरस करायचं ध्येय माझं खूप लांब असलं तरी पण दिस वॉज अ मेजर स्टेप इन द राईट डायरेक्शन असं मला वाटतं. मला खूप जण विचारतात की गोधडीबद्दल इतकी पॅशन का आहे तुला, तर त्यांना मी एक दुर्गाबाई भागवतांची गोष्ट सांगावीशी वाटते मला, जी मला माझ्या सासूबाईंनी सांगितली आहे. की दुर्गाबाई त्यांच्या आईला एकदा म्हणाल्या, की माई म्हणायच्या त्या, की माई तू जशी आमटी करतेस ना तेच सगळं घालून तेवढंच घालून मी आमटी करते, पण माझी आमटी तुझ्या आमटीसारखी का होत नाही. तर तेव्हा त्यांची आई म्हणाली त्यांना की अगं दुर्गे, मी जेव्हा आमटी करते ना तेव्हा मी माझ्या काळजाचा एक तुकडा त्यात टाकते, तू जेव्हा टाकायला लागशील तेव्हा तुझी पण आमटी माझ्यासारखी होईल. गोधडीचं तसं आहे, जेव्हा ती कोणतरी आपल्यासाठी बनवतं ना तेव्हा त्यांच्या काळजाचा तुकडा त्यात असतो आणि त्या मायेची ऊब कितीही महाग पांघरुणात आपल्याला मिळणार नाही. आणि ती ऊब सगळ्यांपर्यंत पोचावी आणि सगळ्यांनी अशा गोधड्या घेऊन झोपावं, स्नगल करणं ज्याला म्हणतात तसं स्नगल करून झोपावं, म्हणूनच मला गोधडी ग्लॅमरस करायची आहे.